Good morning, students. Last lecture we started with the numericals based on this chapter, simple stresses and strains. So let us move further in these numericals. So next type of the examples that we are going to see in the today's lecture is examples based on shear stress and punching shear. So here the type is clearly mentioned, shear stress and punching shear type of examples we are going to see in today's lecture. So without wasting so much time, let us start. Here the example number 1 is on the screen. Read the problem carefully and write down the given data. A punch of 12 mm diameter is used to punch a hole in a plate of 20 mm thickness. The ultimate punching shear stress in the plate material is 300 Newton per mm square. Determine the force required for punching and compressive stress in the punch. ओके, मला माहिती आहे तुम्हाला हा प्रॉब्लेम काहीच कळाला नसणार आहे. काय करूया आपण स्टेप बाय स्टेप हा प्रॉब्लेम रीड करूया अँड राईट डाऊन द गिवन डेटा. A punch of 12 mm diameter. So given data, start with the given data. Punch of 12 mm diameter. Diameter D is 12 mm. Next, is used to punch a hole in a plate of 20 mm thickness. ज्या प्लेटमध्ये आपल्याला पंच करायचा आहे त्या प्लेटचा थिकनेस आपल्याला गिवन आहे ॲज अ 20 mm. द अल्टिमेट punching shear stress. So here it is a shear stress basically, and for the punching operation it is, so here it is a punching shear stress. आता हा shear stress जो असतो तो आपण Q या लेटरने रिप्रेझेंट करत असतो, स्मॉल q. पंचिंग shear stress किती दिलेलं त्याची मॅग्निट्यूड बघा, 300 न्यूटन पर mm स्क्वेअर. हा काय आपला shear stress आहे. आता shear stress इन द प्लेट मटेरियल म्हणजे तो प्लेटमध्ये जनरेट होतो हे लक्षात घ्या. प्लेट मटेरियल इज 300 न्यूटन पर mm स्क्वेअर. डिटरमाइन द फोर्स रिक्वायर्ड. फोर्स आपण कशाने रिप्रेझेंट करत असतो तर लेटर P. आपल्याला फोर्स P फाइंड करायचा आहे रिक्वायर्ड फॉर द पंचिंग, की जो पंचिंगला फोर्स लागणार आहे तो किती असणार आहे, तो P असेल तो आपल्याला डिटरमाइन करायचा आहे. अँड कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस इन द पंच. हे लास्ट सेंटेन्स आहे ते महत्त्वाचं आहे. कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस आपल्याला फाइंड करायचा आहे इन द पंच, हे महत्त्वाचं. तर सिग्मा सी ना आपण कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस रिप्रेझेंट करतोय जो आपल्याला फाइंड करायचा आहे. मी लास्ट लेक्चरला पण तुम्हाला सांगितलं की शक्य असेल तर प्रॉब्लेमची काय करावी, फिगर ड्रॉ करावी. तिथं मी प्रॉब्लेम फिगर ड्रॉ करतोय बघा. सपोज दिस इज अ प्लेट हॅविंग थिकनेस. हा थिकनेस आपल्याला मेन्शन आहे इन द प्रॉब्लेम, दॅट इज टी इज हिअर 20 mm. बरोबर. आणि याच्यावरती आपण काय करणार आहे बघा, पंच करणार आहे अ होल. हा सपोज आपला पंच आहे हॅविंग डायमीटर डी ॲज 12 mm. तर ही आपली कंडिशन आहे बघा, गिवन कंडिशन किंवा प्रॉब्लेमसाठीचा गिवन डेटा आपण रिप्रेझेंट केला इन द फिगर. आता काय करूया, आपल्याला ज्या गोष्टी फाइंड करायच्या आहेत त्या परत एकदा लक्ष द्या कुठल्या आहेत. तर फोर्स P फाइंड करायचा आहे आणि कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस इनसाइड द पंच सिग्मा C फाइंड करायचं आहे. त्यात आपल्याला गिवन डेटा काय आहे, तर डायमीटर ऑफ दिस पंच. ह्या पंचचा डायमीटर आपल्याला गिवन आहे 15 mm. ज्या प्लेटमध्ये आपण होल करणार आहे, पंच करणार आहे, त्याचा थिकनेस आपल्याला दिलेला आहे 20 mm. शियर स्ट्रेस इनसाइड दिस प्लेट मटेरियल, शियर स्ट्रेस Q दिलेला आहे 300 न्यूटन पर mm स्क्वेअर. तर आपल्याला स्ट्रेसचा फॉर्म्युला आपल्याला माहीत आहे. कुठलाही स्ट्रेस जर असेल तर तो फोर्स अपॉन एरिया असतो, बरोबर. पण ज्यावेळी आपण शियर स्ट्रेस म्हणतो त्यावेळी शियर स्ट्रेस हा शियर एरिया घ्यावा लागतो आपल्याला. तिथं शियर स्ट्रेस Q इज इक्वल्स टू फोर्स अपॉन शियर एरिया. ओके. तर फोर्स P ने रिप्रेझेंट करतोय. शियर एरिया, शियर एरिया म्हणजे काय असतं बघा, ज्या प्लेटमध्ये आपण शियरिंग ॲक्शननं इथं जे होल पाडणार आहे तो एरिया किती आहे, तो एरिया किती आहे. आता एरिया म्हटलं की आपल्याला एकच लक्षात येतं की π/4 d² हा क्रॉस सेक्शन एरिया असतो जर एलिमेंट सर्क्युलर असेल तर.
आपण इथं प्लेटसाठीचा विचार करतोय बरोबर. तर प्लेटसाठी आपल्याला सर्कम्फरन्शियल एरिया घ्यावा लागतो ह्या पंचचा, की जिथं जेणेकरून इथं आतमध्ये जे होल पडणार आहे त्याचा सर्कम्फरन्शियल एरिया घ्यायला लागतो. तर त्यासाठीचा काय असतो बघा एरिया, पाय डी इंटू टी. हे अतिशय महत्त्वाचं फॉर्म्युला किंवा ही स्टेप आहे ह्या न्यूमेरिकलमधली. तर शिअर स्ट्रेस आपल्याला क्यू दिलेला आहे, तो काय असतो फोर्स अपॉन शिअर एरिया, फोर्स अपॉन शिअरिंग एरिया. तो किती आहे, पाय डी इंटू टी. हा पाय डी असतो सर्कम्फरन्शियल एरिया, आणि थिकनेस आपल्याला ह्या प्लेटचा थिकनेस आहे 20. म्हणजे ह्या प्लेटमध्ये जे आपण होल पाडणार आहे, ते मी डॉटेडने दाखवले बघा, जे आपण होल पाडणार आहे त्याचा सर्कम्फरन्शियल एरिया पाय डी इंटू टी इतका आहे. ओके, आता याच्यावर काय करतील आपल्याला, क्यू आपल्याला गिवन आहे 300, पी अननोन आहे, पाय डी कॉन्स्टंट पाय आहे तो आपल्याला माहितीच आहे व्हॅल्यू, डी सुद्धा गिवन आहे, टी सुद्धा गिवन आहे. आपण काय करूया, रिराईट करूया फॉर्म्युला फॉर द पी. सो फ्रॉम दिस इक्वेशन पी इज इक्वल्स टू काय सांगा मला, हे जो एरिया आहे तो मला इकडल्या साईडला मल्टिप्लाय करायला लागेल. म्हणजेच काय बघा, क्यू इंटू पाय डी टी. एम आय राईट. ओके, तर शिअर स्ट्रेस आपल्याला किती आहे बघा, शिअर स्ट्रेस क्यू इज गिवन ॲज 300 बरोबर, मल्टिप्लाय बाय पाय. ओके, डायमीटर ऑफ द पंच किंवा होल सेमच असणार आहे 12 mm इंटू थिकनेस ऑफ द प्लेट 20 mm. आता या सगळ्या व्हॅल्यू जर तुम्ही कॅल्सियमवरती पुट केल्या तर यू गेट अ फोर्स. किती येईल बघा, तो पीची व्हॅल्यू येते जवळजवळ 226.194 इंटू 10⁻³ न्यूटन. म्हणजेच किलो न्यूटनमध्ये कसं लिहू शकतो बघा मी, 226.19 किलो न्यूटन, कारण 10⁻³ न्यूटन इज इक्वल्स टू किलो न्यूटन. तर हा आपल्याला असणार आहे बघा रिक्वायर्ड फोर्स ऑफ 226.19 किलो न्यूटन. म्हणजे काय याचा अर्थ लक्षात घ्या, ह्या डायमीटरचा पंच आहे आणि ह्या थिकनेसची ती प्लेट आहे 20 mm, ह्याच्यामध्ये जर आपण होल पाडणार असू तर त्या ठिकाणी आपल्याला फोर्स किती लागेल, तर इथं होल प्रोड्यूस करायला आपल्याला जो पंचला फोर्स द्यावा लागेल तो किती असणार आहे, 226.19 किलो न्यूटन इतका फोर्स आपल्याला अप्लाय करायला लागेल ह्या पंचवरती, मगच आपल्याला इथं होल प्रोड्यूस होईल त्या प्लेटमध्ये. ओके, अजून आपल्याला काय फाईंड करायचं आहे, तर सेकंड पॅरामीटर आपल्याला कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस फाईंड करायचा आहे. आता कुठलाही स्ट्रेस जो असतो, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेसचा फॉर्म्युला काय, तर फोर्स अपॉन क्रॉस सेक्शनल एरिया. आता ह्या प्रॉब्लेममध्ये जर मी म्हटलं तुम्हाला मगाशी की लास्ट सेंटेन्स महत्त्वाचा आहे, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस फाईंड करायचा आहे इन द पंच, म्हणजे आपल्याला पंचसाठीचा क्रॉस सेक्शनल एरिया घ्यावा लागेल. तर फोर्स आपण कॅल्क्युलेट केला 226.19 किलो न्यूटन डिवायडेड बाय क्रॉस सेक्शन एरिया. क्रॉस सेक्शन एरिया काय असेल, तर π/4 d². इथं तुम्ही फोर्स हा न्यूटनमध्ये सुद्धा रिप्रेझेंट करू शकता. येणारा आन्सर तुमचं न्यूटन पर mm² मध्ये येईल. जर तुम्ही किलो न्यूटनमध्ये फोर्स घेतला तर येणारा आन्सर तुमचं किलो न्यूटन पर mm² मध्ये येईल. चॉईस इज युअर्स. ओके, सिग्मा सी घेतला नेक्स्ट स्टेपमध्ये, सिग्मा सी दॅट इज कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस 226.19 किलो न्यूटन मी ॲज इट इज ठेवतोय, डिवायडेड बाय π/4 आणि d². आता डी इथे किती आहे सांगा, 12 आता सगळ्या व्हॅल्यू कॅल्क्युलेटरवरती तुम्ही पुट केल्यानंतर तुम्हाला फायनल आन्सर मिळेल सिग्मा सी ॲज 1.99 किलो न्यूटन पर mm². फॉर सिम्प्लिसिटी तुम्ही याला काय लिहू शकता बघा, तर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस सिग्मा सी इज इक्वल टू 2 किलो न्यूटन पर mm². 0.1 मध्ये डिफ्लेक्शन अलाउड आहे तुम्हाला एक्झाममध्ये. ओके, तर कुणाचं आन्सर 1.89 आलं, कुणाचं आन्सर 2.01 आलं तर इट इज ॲक्सेप्टेबल. ठीक आहे, तर एक्झॅक्ट आन्सर 1.99 किलो न्यूटन पर mm² आहे, ज्याला आपण जनरली काय इमॅजिन करूया 2 किलो न्यूटन पर mm² मध्ये सिग्मा सी असणार आहे त्या पंचमध्ये. तर हे दोन स्टेपमध्ये आपल्याला इथे आन्सर मिळतात बघा. तर रिक्वायर्ड फोर्स आहे आपल्याकडं 226.19 किलो न्यूटन आणि कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस जो पंचमध्ये जनरेट होणार आहे तो आहे 2 किलो न्यूटनचा. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला फाईंड करायच्या होत्या. मला वाटते तुम्हाला हे न्यूमेरिकल समजलं असेल. मी परत एकदा तुम्हाला फॉर्म्युले कसे आलेत हे सांगतोय. शिअर स्ट्रेस फोर्स अपॉन एरिया, कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस फोर्स अपॉन एरिया. फॉर्म्युले जवळजवळ सेमच आहेत, जवळजवळ म्हणण्यापेक्षा सेमच आहेत, फक्त फरक कशाचा आहे बघा, एरियाचा फरक आहे.
ज्यावेळी आपण शिअर स्ट्रेस कॅल्क्युलेट करत असतो त्यावेळी आपल्याला शिअर एरिया घ्यायला लागतो. ज्यावेळी आपण टेन्साईल किंवा कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस फाइंड करत असतो ते आपल्याला क्रॉस सेक्शनल एरिया घ्यावा लागतो. तर हे दोन सिंपल फॉर्म्युले यूज केल्यानंतर आपल्याला फोर्स पी आणि कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस सिग्मा सी ह्या एक्झाम्पलमध्ये मिळून जातो आहे. ओके, लेट अस मूव्ह टुवर्ड्स द सेकंड एक्झाम्पल. ओके, सेकंड एक्झाम्पल जे आहे ते मी रीड करतोय. determine the maximum diameter of a hole that can be punched through a plate of 10 mm thickness. If punch can withstand a compressive stress of 600 megapascal and ultimate shear strength of 200 megapascal. आता हे प्रिव्हियस एक्झाम्पलला व्हेरी सिमिलर हे एक्झाम्पल आहे. परत आपण काय करूया, पहिला गिवन डेटा लिहूया, मग प्रॉब्लेम फिगर ड्रॉ करूया. डिटरमाइन द मॅक्सिमम डायमीटर ऑफ अ होल. काय डिटरमाइन करायचं आहे? डायमीटर डी ऑफ द होल दॅट कॅन बी पंच्ड थ्रू अ प्लेट. जे होल कुठं पंच करायचं आहे? प्लेटमध्ये. ऑफ 10 mm थिकनेस. तर त्या प्लेटचा थिकनेस आपल्याला गिवन आहे 10 mm. इफ पंच कॅन विथस्टँड अ कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. काय पॅरामीटर दिला आहे हा? कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस मीन्स सिग्मा सी किती आहे? 600 मेगापास्कल. युनिट कन्वर्जन आपल्याला न्यूटन पर mm स्क्वेअरमध्ये करायचं असेल तर काय करायला लागेल? तुम्ही डायरेक्टली घेऊ शकता, कारण 1 मेगापास्कल इज इक्वल्स टू 1 न्यूटन पर mm स्क्वेअर असतं. त्यामुळे हे गिवन मेगापास्कल जे स्ट्रेस आहे कॉम्प्रेसिव्ह तो तुम्ही ॲज इट इज कन्वर्ट करा न्यूटन पर mm स्क्वेअरसाठी. अजून काही गिवन टर्म आहे बघा. अँड अल्टिमेट शिअर स्ट्रेंथ. आता इथं शब्द जरी वेगळा असला, शिअर स्ट्रेंथ म्हटलं आहे, तर इथं जर तुम्ही युनिट बघितला मेगापास्कल म्हणजेच पास्कल हे कशाचं युनिट आहे? प्रेशरचा आहे. पण आपण हा प्रॉब्लेम आपला हा जो चॅप्टर चालू आहे तो स्ट्रेसचा आहे, तर ते युनिट कशाचं आहे? स्ट्रेसचं आहे. म्हणजे ह्या गिवन जे टर्म आहे ती कुठली आहे? अल्टिमेट शिअर स्ट्रेस. कशाने शिअर स्ट्रेस आपण रिप्रेझेंट करत असतो? लेटर क्यू. किती आहे तो बघा? 200 मेगापास्कल. परत तुम्ही न्यूटन पर mm स्क्वेअरमध्ये कन्वर्जन करून लिहा ॲज इट इज 200 न्यूटन पर mm स्क्वेअर. ओके, तर हा होता गिवन डेटा. त्यानंतर मी मग अशी म्हटल्याप्रमाणे ट्राय टू ड्रॉ द प्रॉब्लेम फिगर. सिमिलर प्रिव्हियसली एक्झाम्पल जे आपण बघितलं सिमिलर येतं आपण प्रॉब्लेम फिगर ड्रॉ करूया. इथं जे आपण प्लेट शोन करतो तिचा थिकनेस किती आहे बघा? प्लेटचा थिकनेस आहे 10 mm. ह्याच्यामध्ये जो आपण पंच यूज करणार आहे, पंच टू प्रोड्यूस अ होल इनसाइड अ प्लेट. तर ह्या पंचचा डायमीटर डी किंवा ह्या होलचा डायमीटर सुद्धा सेम डी असणार आहे. तर तो डी आपल्याला फाइंड करायचा आहे. ओके, अजून काय दिलेलं आहे बघा. तर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस हा कुठं असतो? पंचमध्ये. सिग्मा सी दिलेला आहे. आणि शिअर स्ट्रेस कुठे इंड्यूस होतो? प्लेटमध्ये इंड्यूस होत असतो. तर त्या दोन्ही टर्म आपल्याला गिवन आहे. तर ह्याचा यूज करून आपल्याला काय फाइंड करायचं आहे बघा? तर डायमीटर ऑफ द होल. ओके, मगाच्या एक्झाम्पलमध्ये आपण जे फॉर्म्युला वापरलं ते सेम फॉर्म्युला तुम्ही इथे यूज करा. फर्स्ट जो आहे तो शिअर स्ट्रेससाठीचा मी यूज करतोय. शिअर स्ट्रेस क्यू, जो की इथं अल्टिमेट शिअर स्ट्रेस दिलेला आहे. अल्टिमेट शिअर स्ट्रेस क्यू इज इक्वल्स टू काय असतो म्हणून मी सांगितलं तुम्हाला? फोर्स पी अपॉन शिअर एरिया. शिअर एरिया फॉर द प्लेट काय असतो? मगाच्या एक्झाम्पलमध्ये आपण बघितलं आहे पाय डी इंटू टी. बरोबर? ओके, तर शिअर स्ट्रेस आपल्याला क्यू गिवन आहे. शिअर स्ट्रेस किती आहे बघा? 200 इज इक्वल्स टू पी डिवायडेड बाय पाय डी टी. पाय कॉन्स्टंट, डायमीटर अननोन आहे आणि टी थिकनेस आपल्याला गिवन आहे 10. ओके, तर मी काय करतो बघा, रिराईट दिस इक्वेशन फॉर पी. तर पी इज इक्वल्स टू काय होईल सांगा? ही जी डिनॉमिनेटरला जी टर्म आहे ती इकडे मल्टिप्लाय होईल ऑन द लेफ्ट साईड. सो पी इज इक्वल्स टू 200 इंटू पाय डी अँड टी इज 10. किंवा ह्याला तुम्ही म्हणू शकता पी इज इक्वल टू 2000 पाय डी. एम आय राईट? पी इज इक्वल्स टू 2000 पाय डी. सो दिस कुड बी युअर इक्वेशन नंबर 1. त्यानंतर सेकंड फॉर्म्युला यूज करा. आपल्याला दिलेलं काय आहे? आपल्याला सेकंड गिवन डेटा जो आहे तो कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेसचा आहे. तर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस हा कसा कॅल्क्युलेट केला जातो? तर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस सिग्मा इज इक्वल्स टू फोर्स अपॉन क्रॉस सेक्शनल एरिया. हा कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस जो आहे तो पंचमध्ये असतो. तर आपल्याला आता पंचचा क्रॉस सेक्शनल एरिया घ्यावा लागेल. तर फोर्स इज इक्वल्स टू फोर्स आपण पी अज्युम करूया, जो आपल्याला माहीत नाही ॲज इट इज ठेवूया. पी इज इक्वल्स टू क्रॉस सेक्शनल एरिया. सांगा काय का क्रॉस सेक्शनल एरिया असणार आहे?
π/4d². बरोबर. सिग्मा सी आपल्याला गिवन आहे. कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस 600 इज इक्वल्स टू पी ॲज इट इज डिवायडेड बाय, आता हे π/4 मधलं जे 4 आहे डिनॉमिनेटरमध्ये ते वरती जाऊन काय होते बघा, मल्टिप्लाय होतं. सो इट इज अ 4p πd². आता परत आपण काय करूया, रिराईट दिस इक्वेशन फॉर पी ओनली. म्हणजे काय होईल बघा, पी इज इक्वल्स टू हे πd² जे आहे इथे डिनॉमिनेटरला ते इकडे जाऊन काय होईल बघा, मल्टिप्लाय होईल. म्हणजेच काय येईल 600 मल्टिप्लाय बाय πd². आणि हे जे 4 इथं मल्टिप्लाय बाय आहे पीला ते इकडे जाऊन काय होईल, डिवाइड बाय होईल. सो हिअर इट इज डिवायडेड बाय 4. ओके. जर तुम्ही हे सिम्प्लिफाय केला तर पी इज इक्वल्स टू काय येईल बघा, 4 150 πd². तर हे तुमचं असेल इक्वेशन नंबर 2. हे काय असेल बघा, इक्वेशन नंबर 2. आता इक्वेशन नंबर 1 आणि इक्वेशन नंबर 2 बघितल्यानंतर तुमच्या काय लक्षात येईल, बोथ आर सेम. सो वी कॅन इक्वेट दिस 2 इक्वेशन्स. ही तुम्ही 2 इक्वेशन्स काय करू शकता, इक्वेट करू शकता. काय करतो बघा मी, इक्वेटिंग इक्वेशन्स 1 and 2. What do you get? 2000 πd is equals to 150 πd². आता ही 2 इक्वेशन आपण इक्वेट केल्यावर अननोन टर्म फोर्स पी जी होती ती निघून गेली बघा. ओके. 150 πd² आपण इक्वल केलं 2000 πd. आता त्याच्यामध्ये कॅन्सल काय काय होते बघा, तर धिस πd गेट कॅन्सल विथ धिस πd². ओनली रिमेन्स व्हॉट, 150d. 1d इज ओनली रिमेनिंग हिअर इज इक्वल्स टू 2000. आता याच्यावर सिम्पल असणार आहे आपल्याला डी फाईंड करायला. सो डी इज इक्वल्स टू काय सांगा, 2000 डिवायडेड बाय 150. सो आफ्टर सॉल्विंग दिस यू गेट द डायमीटर डी ॲज 13.33 mm. म्हणजेच जे होल प्रोड्यूस होणार आहे प्लेटमध्ये त्याचं डायमीटर असणार आहे 13.33 mm. ओके. आय होप तुम्हाला हे शिअर स्ट्रेसवरचे एक्झाम्पल जे आहेत ती समजले असतील. ओके. व्हरायटी ऑफ एक्झाम्पल्स मी तुम्हाला सॉल्व करायला देणार आहे इन द ट्युटोरियल. ओके. ट्युटोरियलमध्ये मी तुम्हाला ती एक्झाम्पल देईन. तुम्ही ट्युटोरियलचे एक्झाम्पल तुमच्या ट्युटोरियलच्या नोटबुकमध्ये सॉल्व करा. की आत्ता जे आपण 2 एक्झाम्पल बघितलेले आहेत ही सुद्धा तुमच्या ट्युटोरियलच्या नोटबुकमध्ये कॉपी करून घ्या. ओके. आज आपण इथं थांबतोय. थँक्यू.